नमस्कार. आज आपण थेअरीमधील सेशन 6 बघणार आहोत. यामध्ये आपण इनपुट डिव्हाइसेस कोणकोणते आहेत आणि त्यांचं कार्य कशा पद्धतीने चालतं आणि परीक्षेला त्याच्यावरती कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात हे बघणार आहोत. इनपुट डिव्हाइस ट्रान्सलेट डेटा अँड इन्स्ट्रक्शन्स दॅट ह्युमन कॅन अंडरस्टँड इनटू अ फॉर्म दॅट द कम्प्युटर कॅन प्रोसेस. कम्प्युटरला आपण जो काही डेटा देत असतो तो आपल्या लँग्वेजमध्ये देत असतो, म्हणजेच युजर लँग्वेजमध्ये देत असतो आणि इनपुट डिव्हाइस मार्फत मग आपला जो डेटा आहे, युजर लँग्वेजमधला जो डेटा आहे तो कम्प्युटरला समजेल अशा भाषेमध्ये कन्वर्ट केला जातो आणि तो स्टोरेज युनिटकडे पुढं प्रोसेससाठी पाठवला जातो. व्हॉट इज इनपुट? इनपुट म्हणजे काय? इनपुट इज एनी डेटा ऑर इन्स्ट्रक्शन्स that are used by a computer. कम्प्युटरकडून घेतली जाणारी, स्वीकारली जाणारी कोणतीही माहिती म्हणजे इनपुट. दे कॅन कम डायरेक्टली फ्रॉम यू और फ्रॉम अदर सोर्सेस. म्हणजे कम्प्युटर ही माहिती आपल्याकडून सुद्धा घेऊ शकतो डायरेक्टली किंवा इतर सोर्सेसमधून सुद्धा कम्प्युटर इनपुट घेऊ शकतो. इनपुट जो आहे, आपण जो डेटा देणार आहोत, हा दोन पद्धतीने आपण कम्प्युटरला डेटा देत असतो. एक कीबोर्ड एंट्री म्हणजे कीबोर्डच्या द्वारे आणि दुसरा आहे डायरेक्ट एंट्री म्हणजे कीबोर्ड शिवाय इतरही काही डिव्हाइसेस आहेत त्यांचा वापर करून आपण कम्प्युटरला डेटा किंवा इनपुट देत असतो. वन ऑफ द मोस्ट कॉमन वेज टू इनपुट डेटा इज बाय कीबोर्ड. सर्वात जास्त प्रमाणामध्ये जो डेटा कम्प्युटरला पुरवला जातो तो कीबोर्डच्या मार्फत पुरवला जातो. कीबोर्ड्स कन्वर्ट नंबर्स, लेटर्स अँड स्पेशल कॅरेक्टर्स दॅट पीपल अंडरस्टँड इन टू इलेक्ट्रिकल सिग्नल. आणि जो डेटा आपण कीबोर्डच्याद्वारे कम्प्युटरला देत असतो त्याचं रूपांतर कीबोर्ड इलेक्ट्रिकल सिग्नल्समध्ये करतो. दे आर वाईड व्हरायटी ऑफ डिफरंट कीबोर्ड डिझाईन्स. आणि कीबोर्डमध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे कीबोर्ड आपल्याला बघायला मिळतात. आता टाईप्स ऑफ कीबोर्ड. कीबोर्ड कोणकोणत्या प्रकारचे आहेत बघा. सर्वात प्रथम आहे ट्रॅडिशनल कीबोर्ड. म्हणजे नॉर्मली आपण जो सगळीकडे वापरतो कीबोर्ड त्याला ट्रॅडिशनल कीबोर्ड असं म्हटलं जातं. कीबोर्डमध्ये अजून एक प्रकार आहे तो म्हणजे फ्लेक्झिबल कीबोर्ड. हा रबरचा असतो जो आपल्याला फोल्ड सुद्धा करता येतो. त्याच्यानंतर आहे इर्गोनॉमिक कीबोर्ड. त्यानंतर आहे वायरलेस कीबोर्ड जो सेलवरती चालत असतो, बॅटरीवरती चालत असतो. आणि तिसरा आहे PDA कीबोर्ड म्हणजेच पर्सनल डिजिटल असिस्टंटसाठी वापरला जाणारा कीबोर्ड. त्यातला जो पहिला आहे ट्रॅडिशनल कीबोर्ड जो आपण रेग्युलर सगळीकडे वापरतो, ज्याला फुल साईज रेक्टँग्युलर कीबोर्ड्स असं सुद्धा म्हटलं जातं. आता त्याच्यावर आधारित कोणकोणते प्रश्न परीक्षेला विचारले जातात बघा. फंक्शन कीज. कीबोर्डवरती ज्या F1 पासून ते F2 पर्यंत ज्या कीज आपल्याला बघायला मिळतात त्यांना फंक्शन कीज असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर त्यांना स्पेशल पर्पज कीज असं सुद्धा म्हटलं जातं. कारण F1, F2, F3, F4 ह्या ज्या कीज आहेत या प्रत्येक कीजला काही स्पेशल फंक्शन दिलेलं आहे. तर F1 पासून F12 कीजना काय म्हटलं जातं अशा पद्धतीचा प्रश्न येतो आणि त्याचं उत्तर आहे फंक्शन कीज. तर F1 पासून F12 पर्यंत कीजना काय म्हटलं जातं अशा पद्धतीचा प्रश्न हा विचारला जातो, तर त्याला फंक्शन कीज असं म्हटलं जातं. पुढे आहे नॅव्हिगेशन कीज. कीबोर्डवरच्या ज्या अप ॲरो, डाऊन ॲरो, लेफ्ट ॲरो, राईट ॲरो ह्या ज्या कीज असतात यांनाच नॅव्हिगेशन कीज असं म्हटलं जातं. डॉक्युमेंटमध्ये वरच्या बाजूला जाण्यासाठी, लेफ्ट साईडला जाण्यासाठी, राईट साईडला जाण्यासाठी किंवा डाऊन साईडला येण्यासाठी नॅव्हिगेशन कीजचा वापर केला जातो. त्याच्यानंतर आहे कॉम्बिनेशन कीज. शिफ्ट, कंट्रोल आणि अल्ट या कीजना कॉम्बिनेशन कीज असं म्हटलं जातं. म्हणजे ह्या कीज जर सिंगल तुम्ही प्रेस केला, फक्त शिफ्ट प्रेस केला तर काही होणार नाही, फक्त कंट्रोल प्रेस केला तरीसुद्धा काही होणार नाही, नुसता अल्ट प्रेस केला तरीसुद्धा काही होणार नाही.
परंतु शिफ्ट सोबत ए प्रेस केलं तर कुठली तरी कमांड होईल, कंट्रोल सोबत बी प्रेस केलं तर एखादी कमांड येईल, अल्ट सोबत यस प्रेस केलं, म्हणून यांना कॉम्बिनेशन कीज असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे टॉगल कीज, ज्या कीज ऑन आणि ऑफ होतात. उदाहरणार्थ कॅप्सलॉक एकदा आपण प्रेस केलं की सगळ्या कीज कॅपिटलमध्ये टाईप व्हायला सुरुवात होतात आणि पुन्हा तीच की प्रेस केली तर कॅप्सलॉक ऑफ होतो आणि पुन्हा स्मॉल केसमध्ये टाईप व्हायला सुरुवात होते. म्हणजे जी की एकदा प्रेस केल्यानंतर ऑन होते आणि पुन्हा तीच की प्रेस केल्यानंतर ऑफ होते, अशा कीजना टॉगल कीज असं म्हटलं जातं. आणि कीबोर्डवरती कॅप्सलॉक, नम लॉक आणि स्क्रोल लॉक या 3 की ज्या आहेत यांना टॉगल कीज असं म्हटलं जातं. त्यानंतर आहे न्यूमरिक कीज, 0 पासून 9 पर्यंत ज्या काही कीज दिसतात तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 8 9 या कीजना न्यूमरिक कीज असं म्हटलं जातं. त्यानंतर आहे न्यूमरिक की पॅड. कीबोर्डवरती आपल्याला या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला जो कीपॅड दिसतो ज्याच्यामध्ये 1 2 3 4 असं लिहिलेलं असतं याला आपण न्यूमरिक कीपॅड म्हणतो. हा कीपॅड तुम्ही नमलॉक की प्रेस केला तर ऑन होतो आणि मग तुम्ही 1 2 3 4 ह्या कीज प्रेस करू शकता. नमलॉक तुम्ही ऑफ केलात तर मग खाली इथं एंड किंवा ॲरो की, पेज डाऊन, पेज अप, होम की ह्या की प्रेस व्हायला सुरुवात होतात. त्याच्यानंतर कीबोर्डचा पुढचा प्रकार आहे तो म्हणजे फ्लेक्झिबल कीबोर्ड. याच्यामध्ये कीबोर्ड हा रबरचा असतो, हा फोल्डसुद्धा होतो. त्यानंतर फोल्ड ऑर रोलअप फॉर एझी पॅकिंग ऑर स्टोरेज. त्याच्यानंतर आहे इर्गोनॉमिक कीबोर्ड. या कीबोर्डवरती आपले तळवे ठेवण्यासाठी भरपूर जागा असते आणि याही कीबोर्डचा वापर कम्प्युटरला इनपुट देण्यासाठी केला जातो. सिमिलर टू ट्रॅडिशनल कीबोर्ड्स, the keyboard arrangement however is not rectangular and a palm rest is provided. म्हणजे तळवे ठेवण्यासाठी आपल्याला जागा दिलेली असते आणि याचा वापर करून आपण कम्प्युटरला इनपुट देत असतो. वायरलेस कीबोर्ड, याच्यामध्ये बॅटरी आणि सेलचा वापर केलेला असतो. बॅटरी, सेल आणि कोणतीही वायर CPU ला कनेक्ट न करता आपण कीबोर्डच्या द्वारे इनपुट कम्प्युटरला देऊ शकतो. ट्रान्समिट इनपुट टू द सिस्टम युनिट थ्रू द एअर. त्यानंतर आहे PDA कीबोर्ड्स. पर्सनल डिजिटल असिस्टंट हा जो कम्प्युटर आहे याच्यामध्ये इनपुट देण्यासाठी या कीबोर्डचा वापर केला जातो. तर अशा पद्धतीने आपण PDA कीबोर्ड्स म्हणजेच पर्सनल डिजिटल असिस्टंट कीबोर्ड, PDAला इनपुट देण्यासाठी या कीबोर्डचा वापर केला जातो. मिनिएचर कीबोर्ड्स फॉर PDAs यूज्ड टू सेंड ईमेल, क्रिएट डॉक्युमेंट्स अँड मोर. तर अशा पद्धतीने आज आपण इनपुट डिव्हाइसमधील कीबोर्ड आणि त्याचे प्रकार आणि त्यावर येणारे प्रश्न हे या सेशनमध्ये बघितलेले आहेत. धन्यवाद.